या ठिकाणी सकाळपासून 8 ते 9 स्पॉन्सर पहिल्यांदाच जिल्हा परिषदच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते. त्याला या जिल्हा परिषदच्या ओएस ह्या विभागाच्या ओएस म्हणजे कार्यालयीन प्रमुखांनी तत्वता त्याला दुजोरा दिलेला आहे. आणि हे 8 दिवस हे अनेक ठेकेदारांची जर पोलिसांनी स्टेटमेंट घेतली सकाळपासून जे ऑफिस होते त्यात ते माहिती की 8 लोकांनी येणाऱ्या प्रत्येक माणसाची कागद तपासत होते. ही बाब आम्ही सतीश चव्हाण, संदेश पारकर, अतुल राणे सुशांत नाईक नेतृत्वाखाली आम्ही एक आंदोलन जिल्हा अधिकाऱ्यांकडे करत होतो. तेव्हा आमच्या कानावर लक्षात आली. आम्ही म्हटलो की अर्ध्या रस्त्याने जाते, एक रस्त्याने झाली, परंतु नाईलाजाने आम्हाला 1:30 वाजता इथल्या वरिष्ठ पोलिसांच्या अधिकाऱ्यांना घेऊन इथे यावं लागलं. तेव्हा हे ठेकेदारांची हे व्यवहारचे शिवीगाळ करत होते, बॉडीगार्ड होते, ते बाउन्सर होते ते. आणि त्यामुळे ह्या बाउन्सरांचा इथे कुठलाही संबंध नसताना ह्या CCTV पोलिसांनी तपासावं. आणि त्याचबरोबर या सकाळपासून 2 भाजपचे वरिष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते. ते CCTVमध्ये दिसेल, आम्ही त्यांच्यावर आरोप करणार नाही, पण ते CCTVमध्ये दिसतील. त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे.